राज ठाकरे यांनी भूमिका कोणतीही घेऊ फक्त निवडणूक लढवायला हवी होती. जिवंत राहण्यासाठी निवडणूक लढवणं या पक्षाला आवश्यक असतं. तर मतदार तुम्हाला पसंती कसे देतील आणि का देतील? नमस्कार, मी दीपक दराडे, फॉर द पीपल न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुद्द्यावर बोलूया आपल्या विशेष भागामध्ये. आज आपण राज ठाकरे यांच्याविषयी बोलणार आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. मनसे लोकसभा लढणार नाही तर विधानसभा लढणार आहे आणि त्यासाठी तयारीला लागा असा राज आदेश पाडव्याच्या सभेमध्ये मनसैनिकांना मिळणार आहे. आता राज ठाकरे यांच्या या नव्या भूमिकेनं मनसैनिकांची मात्र मोठी गोची झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. मनसे स्थापन झाल्यापासून आतापर्यंत अनेकदा राज ठाकरेंच्या भूमिकांनी अनेकांना बुचकळ्यामध्ये टाकलेलं आहे. 2014, 2019 व आता होत असलेल्या 2024 अशा तीन लोकसभा निवडणुकांमध्ये राज ठाकरेंच्या तीन भूमिका आपल्याला पाहायला मिळाल्यात. यातून राज ठाकरेंनी नेमकं काय साध्य केलं अशी चर्चा सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि याच संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमधून अधिक जाणून घेणार आहे. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं इन्स्टिट्यूट MIT स्कूल ऑफ गव्हर्नमेंट प्रेझेंट्स, जागर लोकशाहीचा. राजकारणात भूमिका काय घ्यायची हा सर्वस्वी अधिकार हा त्या त्या पक्षाला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाला आहे. त्यामुळं त्याविषयी आक्षेप घेण्यामध्ये अर्थ नाही. मुद्दा हा आहे की राजकारणामध्ये महत्त्वाकांक्षी असलेल्या प्रत्येक नेत्याला, पदाधिकाऱ्याला, अगदी कार्यकर्त्याला देखील नगरसेवक, आमदार, खासदार व्हायचं असतं आणि त्यासाठी ते वर्षानुवर्ष तयारी करत असतात. परंतु ते यापदी कधी जातील? तर त्यासाठी त्यांना निवडणूक लढवावी लागेल आणि ती निवडणूक जिंकून येण्यासाठीच ते तयारी करत असतात. आणि म्हणूनच राज ठाकरे लोकसभा निवडणुकीत महायुतीबरोबर जायचं त्यांनी की महाविकास आघाडीबरोबर जायचं हा निर्णय घेण्याचा अधिकार सर्वस्वी त्यांचा आहे. मात्र निवडणूक न लढवण्याचा त्यांचा जो निर्णय आहे त्यामुळं पक्षाचं मोठं नुकसान होणार आहे आणि हा निर्णय नुकसान करणार आहे. आणि सातत्यानं तुम्ही जर निवडणूक लढवणार नसाल किंवा लढलाच आणि त्यामध्ये तुम्ही संदिग्धता ठेवली तर मतदार तुम्हाला पसंती कसे देतील आणि का देतील असा प्रश्न पडतो. आता हा प्रश्न उपस्थित होण्याचं कारण म्हणजे राज ठाकरे यांनी पाडव्याच्या दिवशी या लोकसभा निवडणुकीमध्ये, म्हणजे सध्याच्या सुरू असलेल्या, त्यांचा पक्ष बिनशर्त हा नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलेलं आहे. आणि त्याचवेळी ही लोकसभा ते निवडणूक लढणार नाहीत आणि विधानसभेच्या कामाला लागा असा एक आदेश त्यांनी त्या सभेमध्ये दिलेला आहे. राज ठाकरे यांच्या या निर्णयामध्येच त्यांच्या पक्षाच्या दृष्टिकोनातून हे चांगलं नसल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. मनसे स्थापन होऊन आता 18 वर्ष झालेली आहेत. 18 वर्ष म्हणजे कमी कालावधी नाही आहे. या 18 वर्षाच्या कालावधीत 3 लोकसभा निवडणुका अशा आहेत की ज्यावेळी राज ठाकरे यांनी प्रत्येक वेळी भूमिका बदललेली आपल्याला दिसते. भूमिका तुम्ही कोणतीही घ्या, एक वेळ ती चालेल, परंतु पक्ष जिवंत ठेवण्यासाठी, कार्यकर्ते प्रवाहात ठेवण्यासाठी पक्षानं निवडणूक लढवणं फार महत्त्वाचं राहतं. पण इथं राज ठाकरेंनी आताच्या लोकसभा निवडणुकीसह मागच्या 2 लोकसभा निवडणुकीत एकदाच निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि तोही संदिग्धता निर्माण करणारा होता. राज ठाकरे यांनी 2014 लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय त्यावेळी जाहीर केला आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांनी 9 उमेदवार उभा केले होते आणि आपले उमेदवार निवडून आले तर ते नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देतील असं त्यामध्ये जाहीर करून टाकलं. त्यामुळे साहजिकच मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला. मतदारांच्या दृष्टिकोनातून जर राज ठाकरेंचे निवडून आलेले खासदार हे जर मोदींनाच पाठिंबा देणार असतील तर मग मोदींच्या भाजपाचे किंवा त्यांच्या सहयोगी पक्षाचे उमेदवार निवडून दिलेले त्यांना योग्य वाटले आणि झालंही तसंच. राज ठाकरेंच्या सर्व उमेदवारांचा त्यावेळी पराभव झाला आणि राज ठाकरे भूमिकाही, म्हणजे राज ठाकरेंची जी भूमिका आहे ती राजकीय दृष्टिकोनातून चुकीची ठरली. त्यानंतरच्या 2014 विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना अपेक्षित जो प्रतिसाद आहे तो मिळालेला आपल्याला दिसला नाही आणि त्यांचा एकच आमदार त्यावेळी निवडून आला. विशेष म्हणजे 2009 विधानसभा निवडणुकीमध्ये
विधानसभेतली मनसेची जी एंट्री होती ती दणक्यामध्ये झाली होती. मनसेचे 13 आमदार त्यावेळी निवडून आले होते. 2014 निवडणुकीच्या निकालात मनसेनं पुरती निराशा केली होती. नंतरच्या 17 झालेल्या महापालिका निवडणुकीमध्ये पुण्यामध्ये 2, मुंबईमध्ये 7 आणि नाशिकमध्ये 5 नगरसेवक त्यांचे निवडून आले. विशेष म्हणजे पुण्यात मनसेच्या नगरसेवकांची संख्या ही त्यापूर्वी 29 होती, तर नाशिकमध्ये त्यांचा महापौर होता. असं असताना पक्षाची पडझड झाली. यावेळी मोदींचा झंझावात होता, त्याचा फटका जो आहे तो सर्वांनाच बसला. ही कारणं दिली जातात, ते आपण एक वेळ मान्य केलं तरी दिल्लीमध्ये याच काळामध्ये अरविंद केजरीवाल यांनी भाजपला आऊट केलं होतं, याचा विसर आपल्याला पडता कामा नये. पुढे तर आपण पंजाबसारखं राज्यही काबीज केलेलं आपण बघितलं. असो, आपण राज ठाकरेंच्या भूमिकेविषयी बोलत आहोत, त्यांच्या निवडणूक न लढवण्याच्या निर्णयाबद्दल बोलत आहोत. तर यानंतरच्या 2019 झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा राज ठाकरेंनी भूमिका जाहीर केली. त्यावेळी राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना पराभूत करण्याचं आवाहन देशभरातल्या तमाम जनतेला केलं. भाजपच्या विरोधी पक्षांच्या म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांसाठी राज यांनी प्रचारसभा घेतल्या आणि त्यामध्ये त्यांनी सादर केलेले ते लाव रे तो व्हिडिओचे जे एपिसोड होते ते अगदी जबरदस्त गाजले होते. परंतु दुर्दैवाची ही गोष्ट ही होती की या निवडणुकीत देखील राज ठाकरेंच्या मनसेनं उमेदवार उभे केलेले नव्हते. भूमिका घेतली होती परंतु निवडणूक लढवली नव्हती. त्यानंतर 2019 झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेचा केवळ एकच आमदार निवडून आला. त्यानंतर महाराष्ट्रात निवडणुकाच झाल्या नाहीत. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिकसह महाराष्ट्रातल्या बहुतांश महापालिका व जिल्हा परिषदेची जी निवडणूक आहे ती झालेली नाही आहे. आता लोकसभेची निवडणूक होते, राजकीय पक्षाच्या आणि कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून निवडणूक ही उत्सवाप्रमाणे असते. त्यातून नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते ताऊन सुलाखून निघतात. दुरावे जे असतात नेत्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, ते दूर होतात. आपला कोण, परका कोण याची माहिती होते. पक्षातले कार्यकर्ते ते पदाधिकारी आणि नेत्यापर्यंत एक विशिष्ट असं नातं तयार होतं, ते आपलंपणाचं नातं असतं. सातत्यानं हे लोक एकमेकांशी या काळामध्ये संपर्कामध्ये येत असतात. विरोधकांचे पेच, डावपेच त्यांना कळतात. एकूणच पक्षाची मोठी जडणघडण यामध्ये होत असते. त्यामुळं पक्ष छोटा की मोठा जिवंत राहण्यासाठी निवडणूक लढवणं या पक्षाला आवश्यक असतं. आणि नेमकं यावेळी 2024 लोकसभा निवडणुकीच्या ऐन प्रचाराच्या धामधुमीच्या काळामध्ये राज ठाकरेंनी मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला. राज ठाकरेंनी कुणाच्या बाजूनं जावं हा अधिकार त्यांचा आहे, मात्र त्यांनी पक्ष, नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा विचार करता महायुतीतून निवडणुकीच्या रिंगणात मनसेला उतरवायला हवं होतं. खरं तर त्या संदर्भामध्ये वर्षभरापासून चाचपणी सुरू होती आणि नुकतीच राज ठाकरे यांनी 15 भाजपचे केंद्रीय गृहमंत्री आणि वरिष्ठ नेते अमित शहा यांची दिल्ली दरबारी जाऊन भेट घेतल्यानं लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीत सहभागी होऊन निवडणूक लढवेल असं अनेकांना वाटलं होतं, मात्र ती आशा आता फोल ठरली आहे. माझ्या दृष्टिकोनातून राज ठाकरे यांनी भूमिका कोणतीही घेऊ फक्त निवडणूक लढवायला हवी होती. ती पक्षाच्या वाढीसाठी पोषक असते. मनसेला महायुतीतून 2-3 जागेवर लढता आलं असतं किंवा स्वतंत्रपणे 15-20 जागेवर उमेदवार देता आले असते. इथं एक दिसतं की वंचित बहुजन आघाडी हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नंतर स्थापन झालेला पक्ष, राज ठाकरे यांच्यासारखा करिश्मा असलेला नेता त्यांच्याकडं नाही, तरी देखील प्रकाश आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये एक चांगलं स्थान राजकारणामध्ये निर्माण केलेलं आपल्याला दिसतं, एक मोठ चांगली बांधलेली दिसते. राज ठाकरे हे मुंबई, पुणे, नाशिकच्या बाहेर फार क्वचित जातात. खरं तर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र हा पिंजून काढायला हवा. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या पक्षानं राजकारण गलिच्छ केलं असल्याचा आरोप राज ठाकरे अनेकदा करतात. विशेष म्हणजे राज ठाकरे म्हणतात तसं महाराष्ट्रातले नागरिक देखील या प्रस्थापित पक्षांच्या राजकारणाला खरोखर कंटाळलेले दिसत आहेत, परंतु त्यांच्यापुढं सक्षम पर्याय दिसत नाही. अशावेळी राज ठाकरेंना संपूर्ण महाराष्ट्रात मनसेची पाळंमुळं घट्ट करण्याची मोठी संधी जी आहे ती का दिसत नाही,
किंवा दिसत असेल तर त्याकडं दुर्लक्ष ते का करतात, हा प्रश्न खरंतर पडतो. राज ठाकरे मराठवाडा, विदर्भ, पुणे सोडून उर्वरित जो पश्चिम महाराष्ट्र येतो, उत्तर महाराष्ट्रात ही पक्षाची पायाभरणी करण्यासाठी सातत्यानं दौरे करताना फारसे दिसत नाहीत. त्यामुळं या भागातली जनता त्यांच्या पक्षाला तरी कशी काय कनेक्ट होईल असा साधारण प्रश्न आहे. आता सोशल मीडियामधून राज ठाकरे यांची भूमिका जाहीर झाल्यानंतर या लोकसभेसाठीची, त्यानंतर त्यांच्या भूमिकेला मोठ्या प्रमाणामध्ये ट्रोल केलं जात आहे. दुसरीकडे राज ठाकरेंनी भूमिका जाहीर केल्यानंतर अनेक ठिकाणचे त्यांचे पदाधिकारी राजीनामे देताना दिसत आहेत, अशा बातम्या येत आहेत. या निमित्तानं राज ठाकरेंच्या या भूमिकेबद्दल कोणताच आक्षेप नाही. खरं तर भूमिका घेणं हा त्यांचा अधिकार आहे, वारंवार मी तेच म्हणतो आहे. परंतु दोन लोकसभा निवडणूक न लढण्यानं पक्षाचं, नेत्यांचं, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचं जे नुकसान होत आहे त्याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओजसाठी फॉर द पीपल न्यूजला आपण सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.